नमस्कार, या नवीन व्हिडिओमधून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत आहे। तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पेपर एक आणि पेपर दोनमधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राची तर जी काही तात्पुरती अंतरिम उत्तरसूची जाहीर केलेली आहे त्याप्रमाणे पेपर एक आणि पेपर दोनमधील कोणत्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आलेली आहे तर ते या ठिकाणी पाहूया। त्याच्यामुळे तुम्हाला कोणत्या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी चुकलेली आहेत किंवा काही शंका असतील तर त्या बाबतीत तुम्हाला आक्षेप नोंदवता येतील। तर या ठिकाणी बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे आपण दोन्ही पेपरची जे काही उत्तरे आहेत ती पाहिलेली होती आणि या ठिकाणी पेपर एकमधील जी काही मी उत्तरे सांगितलेली होती त्यापैकी फक्त तीन जी काही उत्तरे आहेत ती या ठिकाणी उत्तरसूचीप्रमाणे चुकीची आढळून आलेली आहेत आणि त्यापैकी एका प्रश्नाच्या उत्तराबाबतीत मला शंका आहे। त्या प्रश्ना तो प्रश्न नेमका कोणता आहे तर हे सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगेल। तर त्याबाबतीत तुमचं मत काय आहे तर ते या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे। तर या ठिकाणी पहिला प्रश्न होता, खाली दिलेल्या उदाहरणामध्ये कोणते उदाहरण हे विचार प्रक्रियेतील संबोधात्मक स्तराचे उदाहरण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर सांगितलं होतं पर्याय क्रमांक 3 आणि हेच या ठिकाणी देण्यात आलेलं आहे। त्याच्यानंतर पहा प्रश्न पुढचा, स्मरणाचा प्रमुख घटक ग्रहण यावर परिणाम करणारा एक घटक म्हणजे अनुभवाचे स्वरूप। तर अनुभवाच्या स्वरूपामध्ये खालीलपैकी कोणती बाब येत नाही? तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 3 व्यक्तीची मनोवृत्ती। प्रश्न पुढचा, खाली दिलेल्या विधानांमध्ये विस्मरणाविषयीचे कोणते विधान योग्य नाही? तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 3, भावनिक उद्रेकाच्या स्थितीत शिकवलेल्या गोष्टीचे विस्मरण होत नाही। त्याच्यानंतर प्रश्न पुढचा होता, खालीलपैकी कोणती प्रेरणा ही मनोसामाजिक प्रेरणा नाही? तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 4, उत्सर्जन। प्रश्न पुढचा, बुद्धिगुण हे मज्जापेशी व मज्जातंतू यांच्या जोडणीवर अवलंबून असतात। जोडणीची गुंतागुंत जेवढी अधिक तेवढी बुद्धीची श्रेष्ठता अधिक असे मत थॉर्नडाईकने बुद्धीच्या कोणत्या उपपत्तीमध्ये मानलं? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संख्यात्मक उपपत्ती। प्रश्न पुढचा आहे, भावनिक बुद्धिमत्ता ही संकल्पना सन 1995 जगासमोर आणणारे मानसशास्त्रज्ञ म्हणजे? तर याचं अचूक उत्तर आहे पा डॅनियल गोलमन पर्याय क्रमांक 3। त्याच्यानंतर पा प्रश्न पुढचा आहे, 67 क्रमांकाचा की परीक्षेत कमी गुण मिळाले तर प्रश्नपत्रिका फार अवघड होती असे म्हणणे म्हणजे संरक्षण यंत्रणेचा वापर करणे? तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी देण्यात आलेलं आहे। तर या ठिकाणी मी या ठिकाणी जे काही उत्तर आहे ते आत्मताडण हे सांगितलेलं होतं तर याचं अचूक उत्तर बा प्रक्षेपण हे आहे। प्रश्न पुढचा, मानसिक संघर्ष कमी करण्याचे उपाय याबाबत खालील काही विधाने दिली आहेत त्यापैकी कोणते विधान अयोग्य आहे? तर या ठिकाणी जे काय चुकीचं विधान आहे ते पर्याय क्रमांक 1, तर संघर्ष निर्माण झाला असता विनाकारण कारण मीमांसा करत बसू नये, तर हे देण्यात आलेलं आहे। तर या ठिकाणी मी पर्याय क्रमांक 2, निर्णय तडीस नेण्याचा प्रयत्न करावा, तर हे उत्तर सांगितलेलं होतं। प्रश्न पुढचा आहे, या ठिकाणी हा जो काही प्रश्न आहे या बाबतीमध्ये मला शंका आहे की अध्ययन संक्रमणात घटकांमध्ये सामान्यीकरण होते पण संक्रमण होण्यासाठी त्या विषयातील एखादी कृती संहेतुक ध्येयनिष्ठ उद्दिष्ट समोर ठेवून करावयास सांगितली तर ती अधिक परिणामकारक होते। तर ही संहेतुक ध्येयनिष्ठ अध्ययन संक्रमण उपपत्ती खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी मानली? तर याचं अचूक उत्तर देण्यात आलेलं आहे पा बॅगले। तर पा माझ्या मते याचं अचूक उत्तर पा जड्ड हे आहे। तर या ठिकाणी या प्रश्नाबाबतीत तुमचं मत या ठिकाणी तुम्ही मांडायचं आहे। प्रश्न पुढचा आहे, किशोरावस्थेतील मुलांच्या मानसिक व भावनिक कौशल्यांच्या विकासामध्ये ज्ञानेंद्रियाच्याद्वारे विविध अनुभूती मिळवणाऱ्या मुलाच्या अवबोधन क्रियेच्या टप्प्यांमध्ये खालीलपैकी कोणता टप्पा नाही? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मूल्यांकन। त्याच्यानंतर पा प्रश्न पुढचा आहे, बालकाला लाभणारा अनुवंश हा रंगसूत्रे व रंगमान्यांच्या साह्याने गर्भधारणेच्या वेळी निश्चित होतो आणि त्यात बदल करता येत नाही, अनुवंश याविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, की आई वडिलांनी प्राप्त केलेले ज्ञान कौशल्य अभिरुची पुढील पिढीत संक्रमित होते। तर हे उत्तरसुद्धा मी बरोबर सांगितलेलं होतं। प्रश्न पुढचा, 72 क्रमांकाचा, अनुवंश व परिस्थिती हे दोन्हीही घटक व्यक्तिविकासामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावतात, तर खाली दिलेल्या घटकामध्ये कोणते घटक फक्त अनुवंशावर अवलंबून असतो? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पक्वतेचे वय। त्याच्यानंतर पा प्रश्न पुढचा आहे, संवेदना निर्माण होण्यासाठी खालीलपैकी कोणती बाबींची गरज असते? तर 73 क्रमांकाचा प्रश्न, याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 4, अ ब आणि ड फक्त। तर हे याचं अचूक उत्तर देण्यात आलेलं आहे। प्रश्न पुढचा आहे, एखादा उद्दीपक अपूर्ण असेल तर त्याला पूर्णत्व आणण्याचे काम मज्जासंस्था करते, उदाहरण EDN यामध्ये गाळलेल्या भागाचा विचार न करता आपल्याला पूर्ण अवबोध होतो, तर हे अवबोधाच्या खालीलपैकी कोणत्या तत्वामुळे घडतं? तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 2, समावेश। तर या तत्वामुळे हे घडत असतं। प्रश्न पुढचा आहे, खालील विधानांमध्ये अवबोध व प्रतिमा यातील फरक दिलेला आहे त्यापैकी कोणते विधान योग्य नाही?
तर पहा याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, प्रतिमेमध्ये अवबोधापेक्षा जास्त जिवंतपणा जाणवतो. प्रश्न पुढचा आहे, प्रतिमा सृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे एक आगळे वेगळे मानसिक चित्र तयार करण्याच्या प्रक्रियेला टिंबटिंब म्हणतात. तर याचं अचूक उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन, कल्पना असं म्हणतात. प्रश्न पुढचा, समस्यांचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे विचार प्रक्रिया होय. तर विचार प्रक्रियेचे विषयी खाली दिलेले कोणते विधान सत्य आहेत? तर याचं अचूक उत्तर होतं पर्याय क्रमांक चार, अ आणि ड. फक्त ही दोन विधाने या ठिकाणी विचार प्रक्रियेबाबत सत्य होते. पर्याय क्रमांक चार याचं अचूक उत्तर देण्यात आलेलं आहे. प्रश्न पुढचा आहे, अध्यापन परिणामकारक होण्यासाठी अध्यापनात तत्वांचा वापर करणे आवश्यक असते. खाली दिलेल्या तत्वांमध्ये कोणते तत्व योग्य नाही? तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक चार, अध्यापन करताना घटकाचा जीवनाशी जीवनातल्या अनुभवाशी संबंध जोडणे अनावश्यक ठरते. तर हे उत्तर या ठिकाणी बरोबर देण्यात आलेलं आहे. प्रश्न पुढचा, खालीलपैकी कोणत्या प्रतिमानाचे उद्दिष्ट हे विद्यार्थ्यांची वैशिष्ट्ये व सुप्त शक्तींचा शोध होऊन विकास करणे, त्याद्वारे सामाजिक वातावरण व एकूण पर्यावरणाशी सर्जनशील संबंध प्रस्थापित करण्यास मदत करणे हे आहे? तर 79 क्रमांकाचा प्रश्न, याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक एक, हे व्यक्तिगत विकास प्रतिमाने आहेत. प्रश्न पुढचा, व्यक्तीच्या अवबोधात्मक, ज्ञानात्मक, प्रेरणात्मक व भावात्मक रचनेमध्ये विशिष्ट स्थितीला अथवा वातावरणाला अनुसरून जे वाचिक, कारक, भावनात्मक पातळीवर बदल होतात त्यांना अध्ययन म्हणतात. तर अशी अध्यापनाची व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली आहे? तर पहा याचं सुद्धा अचूक उत्तर फ्रँडशियन तर हे आहे. तर हे मी नंतर सांगितलेलं होतं. प्रश्न पुढचा आहे, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान अध्ययनाची वैशिष्ट्ये दाखवतं? तर 81 क्रमांकाचा प्रश्न, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अध्ययनामुळे आकलन होते. तर हे या ठिकाणी अचूक वैशिष्ट्ये दाखवते. प्रश्न पुढचा, खाली दिलेल्या अध्ययन विषयीच्या विधानांमध्ये कोणते विधान अयोग्य आहे? तर 82 क्रमांकाचा प्रश्न, याचा अचूक उत्तर पर्याय क्रमांक दोन, नैसर्गिकरित्या होणाऱ्या बदलांना देखील अध्ययन म्हणता येते. तर हे विधान या ठिकाणी अयोग्य आहे. प्रश्न पुढचा, मनावर दडपण येऊन त्याचा अध्ययनावर प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता असते, म्हणून शिक्षकाने खालीलपैकी कोणती बाब टाळून अध्यापन करावे? तर 83 क्रमांकाचा प्रश्न, याचं अचूक उत्तर, विद्यार्थ्यांशी जेवढ्यास तेवढे वागावे. तर ही गोष्ट टाळून शिक्षकाने अध्यापन करावे. प्रश्न पुढचा होता, डॉक्टर ब्लूम यांनी मांडलेल्या प्रभुत्व संपादन उपपत्तीविषयी खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर याचं अचूक उत्तर देण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक तीन, हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी अध्ययनार्थ्याला किती वेळ लागला हे पाहिले जाते. तर हे या ठिकाणी याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न पुढचा आहे, अर्भकामधील काही मूलभूत प्रतिक्षिप्त क्रिया व त्यांचे संभावनीय कार्य दिलेले आहे, त्यांच्या योग्य जोड्यांचा बरोबर पर्याय कोणता? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तर हे विधान या ठिकाणी आपण बरोबर सांगितलेलं होतं. प्रश्न पुढचा, वाचन अक्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांबाबत खालीलपैकी कोणती बाब अयोग्य आहे? तर पहा याचं सुद्धा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कागदावर लक्ष केंद्रित करू शकतात पण डावीकडून उजवीकडे वाचताना अवघड जाते. तर हे विधान अयोग्य आहे. प्रश्न पुढचा, मस्तक ग्रंथीतून स्रावणाऱ्या स्रावाचे प्रमाण वाढल्यास? तर पहा याचं अचूक उत्तर सांगण्यात आलं होतं पर्याय क्रमांक तीन, शरीराची अवस्थेत वाढ होते. आणि हे उत्तर या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न पुढचा, व्यक्तीचे इतरांहून वेगळेपण दाखवणारे आणि त्याचवेळी इतर व्यक्ती त्या व्यक्तीशी कसे वागतात हे निश्चित करणारे स्थिर स्वरूपाचे वैशिष्ट्यांचे असामान्य संघटन म्हणजे व्यक्तिमत्व. अशी व्यक्तिमत्वाची व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली आहे? तर याचं अचूक उत्तर आहे पहा जी ए किंबल पर्याय क्रमांक तीन. प्रश्न पुढचा, अध्ययन उपपत्तींच्या वर्गीकरणातील सहचार्यवादी उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाचा समावेश होत नाही? तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, आसुबेल यांचा समावेश होत नाही. प्रश्न पुढचा आहे, या ठिकाणी पाच जोड्या जुळवायच्या होता, खाली दिलेल्या उपपत्ती आणि त्यांचे जनक यांच्या योग्य जोड्यांचा पर्याय कोणता? तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक दोन हे आहे. तर पहा या ठिकाणी हा जो काही सेट आहे तो बी सेट आहे. तर तुमची उत्तर या ठिकाणी पहा तुम्ही चेक करायची आहे. तर या ठिकाणी फक्त तीन प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी फक्त मी चुकीची सांगितलेली होती. तर पहा बाकी जे काही प्रश्नांची उत्तरे आहेत ती बरोबर आहेत. 30 पैकी 27 प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मी अगदी बरोबर सांगितलेली होती. फक्त एका प्रश्नाच्या उत्तराबाबतीत मला ही शंका आहे. तर तो प्रश्न या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेला आहे. तुमचं मत त्या प्रश्नाच्या उत्तराबाबतीमध्ये काय आहे तर हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर त्या बाबतीमध्ये जर योग्य अशी मत आली तर त्या बाबतीमध्ये आपल्याला आक्षेप नोंदवता येतील. तर पहा आता या ठिकाणी आपण पेपर दोनमधील जे काही उत्तरे आहेत ती या ठिकाणी पाहूया. तर आता पहा पेपर दोनमधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी अंतरिम सूचीप्रमाणे तपासूया. तर या ठिकाणी हा डी सेट आहे, विज्ञान आणि गणित या विषयामधील.
कारण या ठिकाणी पहा सामाजिक शास्त्र हा जर तुमचा विषय असेल तर त्याच्यामधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचे पर्याय खालीवर आहेत, तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे हा विज्ञान आणि गणित या विषयामधील डी सेट आहे. तर पहा प्रश्न पहिला होता शेषावस्थेतील व्यक्तीच्या विविध हालचाली या कारकशक्तीच्या विकासावर अवलंबून असतात, यावर आधारित खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही. तर पर्याय क्रमांक दोन कारक विकास हा जन्मानंतर सुरू होतो, तर हे विधान या ठिकाणी बरोबर देण्यात आलेलं आहे, पर्याय बरोबर देण्यात आलेला आहे. प्रश्न पुढचा आहे खाली दिलेल्या संवेदनाचा उदाहरणांमध्ये कोणते उदाहरण योग्य नाही. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक एक बेशुद्ध अवस्थेत व्यक्तीला ध्वनी संबंधीच्या संवेदना होतात. प्रश्न पुढचा खाली दिलेल्या अवबोधाच्या संबंधित विधानामध्ये कोणते विधान अयोग्य आहे. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक दोन संवेदनेमध्ये मन क्रियाशील असते तर अवबोधामध्ये निष्क्रिय असते, तर हा पर्याय बरोबर आहे. प्रश्न पुढचा वादक गायक नर्तक इत्यादी कलाकार त्यांच्या कलेने मन मोहून टाकतात व मनाला एक आगळा वेगळा आनंद देतात, या बाबतीत खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या संकल्पनेमध्ये येतात. तर पर्याय क्रमांक दोन सौंदर्यनिष्ठ कल्पना. प्रश्न पुढचा शिक्षण क्षेत्रात प्रतिमा बोधनाचा अनेक ठिकाणी उपयोग होतो हे स्पष्ट करण्यासाठी प्रतिमा बोधनाचे शैक्षणिक महत्त्व सांगणारी विधाने दिली आहेत, त्यापैकी कोणते विधान योग्य नाही. तर यापैकी पर्याय क्रमांक तीन विद्यार्थ्यांना प्रतिमा निर्माण करण्यास शिकविणे अनावश्यक आहे, तर हे या ठिकाणी बरोबर आहे. प्रश्न पुढचा आपल्याला अनुकूल किंवा सोयीस्कर अशा गोष्टींना आपण मनात घर करून देतो आणि जे हवे ते मिळाले आहे असे गृहीत धरून चालतो हे खालीलपैकी विचार प्रक्रियेतील कोणत्या दोषामुळे घडते. तर पर्याय क्रमांक चार इच्छानुगामी विचार या प्रक्रियेमुळे. प्रश्न पुढचा आहे वयाच्या तिसऱ्या वर्षापर्यंत विविध ज्ञानेंद्रियांची कार्यक्षमता व मज्जासंस्थेचा विकास झपाट्याने होत असल्याने मानसिक विकासही जलद होतो असे टिमोटिमो यांनी प्रतिपादन केले. तर पर्याय क्रमांक चार थर्स्टन व थोर्नडाईक यांनी हे प्रतिपादन केलेले आहे. प्रश्न पुढचा आहे नवीन जन्म घेणाऱ्या अपत्यामध्ये प्रत्येकी गुणधर्माच्या बाबतीत सरासरीकडे जाण्याचा गुणधर्म असतो, याला अनुवंशिकतेचा टिमोटिमो नियम म्हणतात, तर याला परागमित्वाचा नियम असं म्हणतात. पर्याय क्रमांक चार. प्रश्न पुढचा व्यक्तीचे परिस्थितीशी वैशिष्ट्यपूर्ण समायोजन निर्धारित करण्याच्या मनोशारीरिक यंत्रणेच्या गतिशील संघटनेला टिंबटिंब असे म्हणतात, तर व्यक्तिमत्व. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न पुढचा आहे ज्या प्रक्रियेत प्रयोज्याला विशिष्ट चेतकाच्या आधारे विशिष्ट प्रकारचे वर्तन करायला भाग पाडले जाते, उदाहरण लाळ घालणे ही वर्तन होण्यासाठी विशिष्ट परिस्थिती निर्माण केली जाते, त्यास अभिजात अभिसंधान म्हणतात. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न पुढचा आहे शिक्षकाकडे असलेले ज्ञान विद्यार्थ्यांमध्ये संक्रमित होत असताना जर विचार सामान्यीकरण व तर्कानुमन या मानसिक प्रक्रियेचा अवलंब होत असेल तर अध्यापनाच्या या प्रकाराला अनुदेशन असं म्हणतात. पर्याय क्रमांक तीन याचा चूक उत्तर देण्यात आलं आहे. प्रश्न पुढचा आहे शरीर रचनेवर आधारित स्थूलदेही सुदृढदेही व कृशदेही हे व्यक्तिमत्वाचे प्रकार टिंबटिंब यांनी मानले आहेत. तर पहा या प्रश्नाच्या बाबतीमध्ये माझी शंका आहे, कारण या ठिकाणी जे काही उत्तर आहे ते मी विल्यम शेल्डन हे सांगितलेलं होतं आणि हे उत्तर या ठिकाणी मी पुस्तकाप्रमाणे सांगितलेलं होतं, संदर्भग्रंथाप्रमाणे मी सांगितलेलं होतं. तर या ठिकाणी या उत्तरसूचीप्रमाणे पर्याय क्रमांक चार क्रेशमर तर हे उत्तर देण्यात आलेलं आहे. तर या प्रश्नाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे ते सांगायचं आहे. प्रश्न पुढचा आहे एखादी कृती सहेतुक व ध्येयनिष्ठ दृष्टीने केली तर तिच्यातील संक्रमण मूल्य वाढते असे मत टिमोटिंब यांनी आपल्या अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये मानले आहे. तर याचा अचूक उत्तर पर्याय क्रमांक दोन बॅगले यांनी ही उपपत्ती मानली आहे. प्रश्न पुढचा आहे खालीलपैकी कोणती प्रेरणा ही जीवशास्त्रीय प्रेरणा आहे. तर याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन मातृत्व. प्रश्न पुढचा स्वाल्तेही व मेयर यांनी दिलेल्या भावनिक बुद्धिमत्तेच्या घटकातील आत्मनियमन या घटकात खालीलपैकी कोणता उपघटक समाविष्ट नाही. तर याचा अचूक उत्तर पर्याय क्रमांक एक आत्मविश्वास. प्रश्न पुढचा आहे खाली दिलेल्या संबोध निर्मितीच्या टप्प्यांचा योग्य क्रमाचा पर्याय कोणता. तर याचा अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अ ई ड ब आणि क. प्रश्न पुढचा आहे सापेक्षदृष्ट्या अभिनव अशा परिस्थितीत यशस्वीरित्या समायोजन साधण्याची क्षमता म्हणजे वृद्धी. तर अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केली आहे. तर पहा याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक एक विल्यम जेम्स. प्रश्न पुढचा एलिझाबेथ हर्लॉक यांनी विकासाची संकल्पना मांडताना टिमटिम या गोष्टीवर भर दिला आहे. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक एक परिपक्वता या गोष्टीवर भर दिला आहे. प्रश्न पुढचा खालीलपैकी टिमटिंब ही सामान्य अध्यापन उपपत्ती आहे. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक तीन शिक्षक वर्तन उपपत्ती ही सामान्य अध्यापन उपपत्ती आहे. प्रश्न पुढचा औपचारिक अध्यापन उपपत्ती या वर्गातील विशिष्ट रचनावादी अध्यापन उपपत्तीचे पुरस्कर्ता टिंबटिंब हे आहे. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन जॉन डुई. प्रश्न पुढचा आहे अध्ययन क्रिया
सोप्याकडून कठीणाकडे क्रमाक्रमाने चढत जाते. खालच्या पातळीवर अध्ययनाचे संस्कार पक्के झाले, पूर्वतयारी चांगली झाली की व्यक्ती पुढील पातळीवर अध्ययन करण्यासाठी सक्षम करते असे प्रतिपादन आपल्या चढत्या श्रेणीची अध्ययन उपपत्तीमध्ये खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने केले आहे? तर पहा, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, गॅगनी तर यांनी केलं आहे. प्रश्न पुढचा आहे, खालीलपैकी कोणत्या अध्यापन पद्धतीची उद्दिष्टे स्वतंत्र विचारशक्ती, विद्यार्थ्यांमध्ये परस्पर विचार विनिमय, चर्चा करण्याची पात्रता, सहकार्य, परमसहिष्णुता इत्यादी सामाजिक गुणांचा विकास करणे, तर ही आहेत. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सामूहिक अध्यापन पद्धतीचं. प्रश्न पुढचा, मासिक विशेषांक काढणे, कोणत्याही प्रकारची चित्रे शिल्प तयार करणे, निसर्गरम्य ठिकाणी सहल काढणे, खेळ खेळणे इत्यादी बाबी खालीलपैकी प्रोजेक्टच्या कोणत्या प्रकारच्या वर्गीकरणात बसतात? तर पहा, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अस्वदात्मक प्रोजेक्ट याच्यामध्ये या गोष्टी बसतात. प्रश्न पुढचा आहे, खालीलपैकी कोणता पर्याय हा विषम समायोजनाची वैशिष्ट्ये नाही? तर पहा, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, शक्य आकांक्षा बाळगणे. प्रश्न पुढचा आहे, जीवनात आपण मागे का पडलो याचे समर्थन करताना काही व्यक्ती आमच्या समाजात पुढे जाऊ देत नाहीत, सारखे पाय मागे खेचतात असे सांगत असतात, तेव्हा ही टिमटिम प्रकारची संरक्षण यंत्रणा असते. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक चार, विकृत श्रद्धा प्रकारची ही संरक्षण यंत्रणा असते. प्रश्न पुढचा, आपल्या मनातील पूर्वीचे अनुभव ज्यावेळी नवीन अध्ययन अनुभवाला विरोध करतात त्यावेळी त्याच टिमटिंब असे म्हणतात. तर पहा, याला पुरोगामी निरोधन असं म्हणतात, परंतु हा जो काही पर्याय आहे याच्यामध्ये हे पर्याय चुकलेले आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न परीक्षा परिषदेने रद्द केलेला आहे. प्रश्न पुढचा आहे, अनुभवाचे फरचरण याबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक तीन, ही प्रवृत्ती प्रत्येक व्यक्तीमध्ये कमी अधिक प्रमाणात असते. प्रश्न पुढचा, बाल गुन्हेगारी होण्याचे खालीलपैकी सामाजिक कारण कोणते? तर पहा, या ठिकाणी याचं अचूक उत्तर देण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक दोन, आर्थिक विषमता असणे. प्रश्न पुढचा, शारीरिक क्रिया, हालचाल, मनात येणारे विचार, निर्माण होणाऱ्या भावना, उद्भवणाऱ्या कल्पना इत्यादी गोष्टींचा समावेश पुढीलपैकी कोणत्या संज्ञेत होतो? तर याचं अचूक उत्तर देण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक चार, प्रतिचार याच्यामध्ये याचा समावेश होतो. प्रश्न पुढचा आहे, खाली दिलेल्या विधानांमध्ये कोणते विधान अध्यापनाचे मूलभूत तत्व म्हणून योग्य नाही? तर याचं अचूक उत्तर देण्यात आलेलं आहे पर्याय क्रमांक दोन, अध्ययन अनुभवाची रचना करीत असताना अध्ययनकर्त्याची कौटुंबिक पार्श्वभूमी विचारात घेणे अनावश्यक आहे. तर अशा प्रकारे पेपर दोनमधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राच्या प्रश्नांची तात्पुरत्या अंतरिम उत्तरसूचीप्रमाणे उत्तरे या ठिकाणी आपण सांगितलेली आहेत. तर या ठिकाणी या प्रश्नांचे उत्तराबाबतीत तुम्हाला काही शंका असतील, काही ऑब्जेक्शन असतील, तर तसं ऑब्जेक्शन या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, त्या बाबतीमध्ये आपण चर्चा करूया. आणि शेवटी या ठिकाणी नेमकी कोणकोणत्या प्रश्नांची उत्तरे चुकीची सांगण्यात आलेली आहे, तर त्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपल्याला ऑब्जेक्शन तसं घेता येणार आहे. तर अशा प्रकारे पेपर एक आणि पेपर दोनमधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राच्या प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्त जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.